जो किसान नया है या कोई किसान तो हमारे पास आना चाहता है बफेलो खरीद करने, क्या प्रोसेस रहेगी और कैसे मतलब अपने हिसाब से उसको यही प्रोसेस है सर जी, अच्छी क्वालिटी की बेस चूज करने का। और बेस के नीचे कई बार फीमेल का और कटिया कटड़ा देख के तुम्हारे जो हरियाणा तो बड़ा है, हरियाणा तो तुम्हारे जैसे बहुत व्यापारी होंगे जो पॉपुलर खरीद के देखे होंगे, तुम्हारे पास क्या अलग है उनके? मेरे पास ये अलग है सर जी, हम गांव खेड़ों में जाते हैं भैंस को चूज करते हैं, और भैंस अपने को पसंद आती है तो किसान को बोलते हैं सर जी ऐसी ऐसी भैंस है, भैंस मिल्क की अच्छी है और कोई उसमें कमी निकल देखती है तो कमी बताती है, इसमें कमी है, ये अच्छा नहीं है, इसको लेने का फायदा नहीं, और अच्छी क्वालिटी भैंस लेगा तो अच्छा ही दूध निकालेगा और अच्छा ही ब्रीड तैयार होगा। ये सर ने अभी बहुत अच्छा ब्रीड तैयार किया हुआ है, अभी फर्स्ट दांत की दो दांत पाड़ी है, अभी बच्चा देने वाले 20 दिन में, अभी इस उसकी मदर ये है, इसने 19 लीटर दूध निकाला, वो भी कम से कम 14-15 लीटर दूध निकाले फर्स्ट टाइम। तो किसानों को क्या सलाह देंगे? मतलब किसानों को यही सलाह देते सर जी, अच्छी मिल्किंग की भैंस और अच्छी क्वालिटी भैंस ही चूज करो। ओके सर, आता आपले गोठे और टोटल किती जनावरे आहेत? माझे गोठ्यात सगळे 100 जनावर आहेत। आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे? 60 म्हशी आणि 40 गाई आहेत। गाई कोणत्या जातीच्या आहेत? गाई सगळ्या याच्या आणि मुरा म्हशी। मुरा म्हशी हो। तर गाई का बरं म्हणजे यासोबत पाळताय? आता काय होतं, मला माझ्याकडे 2 आउटलेट आहेत दूध विक्रीसाठी, मी फक्त तेवढंच म्हशी ठेवतो की जे आपल्याला आउटलेटवर दूध गरज असते तेवढं दूध मी ठेवतो, आणि मग जेवढी बाकीचं मग मी याच्यामध्येच इन्व्हेस्ट करतो, गाय ठेवतो। आता म्हशी ज्या तुम्ही हे केलेल्या आहेत स्वतःच तुम्ही सगळं नियोजन करता हो, तर ह्यासाठी कसं शेड्यूल असतं कामाचं आणि तुम्ही ह्यामध्ये कसं लक्ष देता? हो आता शेड्यूल तसं पहाटे 3 वाजल्यापासून चालू होतं आमचं, पहाटे 3 वाजता सगळे माणसं उठणार, मी तसा 4 वाजता उठतो पण माणसं 3 वाजता उठणार, शेण वगैरे टाकून देणार, जनावरांना पहिले कुट्टी टाकणार, कुट्टी टाकून झाल्यावर खुराक टाकणार, खुराक टाकून झाल्यानंतर मग 4:30-5 दरम्यान दूध काढायला बसणार, दूध काढायला बसल्यानंतर 6:30 वाजेपर्यंत आमचं सगळं मिल्किंग होतं, 6:30 नंतर सगळं दूध गेल्यानंतर डिस्पॅच झाल्यानंतर मग हे होतं धुण्याचं का स्वच्छता करण्याचं काम चालू होतं, स्वच्छता झाल्यानंतर मग काही म्हणजे रिलॅक्स होतं, मग भैया आपले स्वतःच्या ज्याचे त्याचे कामात आराम करतात, संध्याकाळी सेम कंडिशनला सेम वेळेला काम चालू होतं, 3 उठतात परत दुसऱ्या दिवशी तसंच चालू असतं। किती कामगार आहेत टोटल? 6 जण काम करतात। 6 जण हो। आणि त्यांना कसं वाटून दिलेलं तुम्ही काम? ते एक माणूस 17-18 जनावरांचं काम करतो माझं। बरं, आणि तुम्ही जे आता बोलला की तुमच्या आउटलेट वगैरे हो, दूध संकलन टोटल किती होतं तुमचं, यातून किती तयार होतं? माझं म्हशीचं दूध 200 लिटरच्या दरम्यान आहे आणि गायीचं 400 लिटर दूध आहे। 400 लिटर हो। गायी परवडतात का म्हशी परवडतात? नाही, आता गायी परवडतात का म्हशी परवडतात याचं असं उत्तर आहे की ज्यांचं दूध हातविक्रीवर किंवा रतीवाला आहे त्यांना म्हैस परवडते, म्हशीचं दूध काढून डेअरीला टाकणार असला तर म्हैस कधीच परवडणार नाही, आणि ज्यांचं ही सोय नाही रतीबाची सोय नाही त्याला गाई परवडती,